Hello students, welcome to the YouTube channel of Matrix Science Academy. My name is Nishant and today we are going to start with the next topic, that is ray optics. Ray optics हा जो टॉपिक आहे फ्रॉम 11th स्टँडर्ड 11th मध्ये इट इज कन्सिडर्ड ॲज वन ऑफ द टफेस्ट टॉपिक. रियालिटी अशी नाही आहे. वेन वी आर सॉल्विंग MCQs ऑफ दिस टॉपिक हा एक खूप इझी टॉपिक कन्सिडर केला जातो. हां, डेरिवेशन्स अँड ऑलसाठी दिस कॅन बी कन्सिडर्ड ॲज टफ, कारण की खूप सारे डेरिवेशन्स आहेत, खूप सारे फॉर्म्युले आहेत. बट ॲज फार एज MCQs आर कन्सर्न, देर इज सर्टन लिस्ट ऑफ फॉर्म्युले. मोजून 8 ते 10 फॉर्म्युले आहेत. त्या फॉर्म्युल्यावरती न्यूमेरिकल्स विचारतात, त्या फॉर्म्युल्यावरती MCQs विचारतात. सो आपल्याला काय आलं पाहिजे की ते फॉर्म्युला काय आहेत आणि त्या फॉर्म्युलेचे ॲप्लिकेशन्स काय आहेत. ओके, सो विदाउट वेस्टिंग एनी फर्दर टाइम वी विल डायरेक्टली स्टार्ट विथ द डिस्कशन ऑफ दिस पर्टिक्युलर टॉपिक. आय विल सेंड द MCQ sheet of this particular topic. I will attach the file in the description, so you can find that file in the description so that it will help you to practice more MCQs of this particular topic. Okay, so let us start with the discussion. Okay, so in this topic the first and the most important point is reflection of light. Further we will study refraction obviously, but first is reflection. And reflection of light due to curved surfaces. Okay, प्लेन मिरर का रिफ्लेक्शन वी ऑलरेडी नो. प्लेन मिररचं रिफ्लेक्शन काय असतं, बट इथे रिफ्लेक्शन बिकॉज ऑफ कर्व्ड मिरर्स आहे. कर्व्ड मिरर दोन प्रकारचे असतात. देर आर 2 टाइप्स ऑफ कर्व्ड मिरर. वन इज कॉल्ड ॲज अ कॉन्केव मिरर. कॉन्केव, व्हॉट इज मिनिंग ऑफ अ कॉन्केव मिरर? कॉन्केव मिरर म्हणजे इनर साइड इज रिफ्लेक्टिंग अँड कॉन्वेक्स मिरर इज द आउटर साइड रिफ्लेक्टिंग. दिस इज अ कॉन्वेक्स मिरर. ओके, दिस इज कॉल्ड ॲज अ कॉन्वेक्स मिरर. नाव I will tell you some basics about these mirrors. These mirrors are basically curved. Actually we call them as they are spherical mirrors. Okay, they are what? They are spherical mirrors. Spherical surfaces. What is spherical surfaces? Spherical surfaces म्हणजे हा एक कुठल्या तरी स्पियर चा एक छोटा पार्ट आहे. It is basically a part of a large sphere. So basically if this is a small part of a large sphere, it will have some radius, correct? It will have some radius. I will complete the sphere, I'll get the radius. This distance will be radius, correct? And if this distance is radius, we can call this point as center of curvature. This point where horizontal line, which is called as principal axis, meets the mirror, it is called as a pole. बरोबर ना? So pole to center हे जे distance असते, it is called as radius of curvature. सेम कॉन्वेक्स लेन्ससाठी असेल. इफ आय कंप्लीट द होल स्पियर इट विल हॅव अ सेंटर अँड दिस डिस्टन्स PC विल बी कॉल्ड ॲज रेडियस ऑफ कर्वेचर कॅपिटल R. नाव व्हेरी इम्पॉर्टंट थिंग दॅट आय एम गोइंग टू टेल यू इज, जर अशा मिरर्सवरती, जर स्पेरिकल मिरर्सवरती इफ आय पास पॅरलल बीम ऑफ लाईट, जर मी पॅरलल बीम ऑफ लाईट पास केली तर ही पॅरलल बीम ऑफ लाईट रिफ्लेक्ट झाल्यावरती इट कंबाइन्स ॲट अ पर्टिक्युलर पॉईंट. दॅट पॉईंट इट कंबाइन्स ॲट अ पर्टिक्युलर पॉईंट. दॅट पॉईंट इज बेसिकली कॉल्ड ॲज फोकस. समजतंय का? स्पेरिकल मिररमध्ये इफ आय पास अ पॅरलल बीम ऑफ लाईट आफ्टर रिफ्लेक्टिंग इट विल कॉन्वर्ज ॲट अ फोकस. दिस पॉईंट इज कॉल्ड ॲज फोकस. बट हे स्टेटमेंट 100% ट्रू नाही आहे. म्हणजे काय की जर मी पॅरलल बीम ऑफ लाईट खूप वरती टाकायला लागलो, एकदम वरती मिरर्सच्या एंडच्या इथे, तर दे विल नॉट कॉन्वर्ज ॲट फोकस. इट विल नॉट कॉन्वर्ज ॲट फोकस. तो दुसरीकडेच कुठेतरी कॉन्वर्ज होईल. इट विल नॉट कॉन्वर्ज ॲट फोकस. ती तर प्रॉपर्टी पॅराबोलाची आहे. जर पॅराबोलिक प्रोफाईल असती, पॅराबोलिक जर काही मिरर असता, त्या केसमध्ये तुम्ही कुठेही पॅरलल बीम ऑफ लाईट टाका, कुठेही मग टाका. मग तुम्ही वरती टाका, खाली टाका, जास्त लांब जा, इफ यू गो अवे फ्रॉम ॲक्सिस स्टील इट विल कंबाईन ॲट द फोकस. ही तर पॅराबोलाची प्रोफाईल आहे, तिथं पॅराबोलाची प्रॉपर्टी आहे. इट इज नॉट अ प्रॉपर्टी ऑफ अ सर्क्युलर प्रोफाईल. म्हणजे स्पियरचा जो कर्व आहे, दॅट कर्व हॅज डिफरंट, त्याच्याकडे ही प्रॉपर्टी नाही जी पॅराबोलाकडे आहे. बट आपण असं अज्युम करतो की हे सगळे रेज जे आहेत ना, ऑल दीज रेज आर व्हेरी क्लोज टू द प्रिन्सिपल ॲक्सिस. प्रिन्सिपल ॲक्सिसच्या खूप जवळजवळ रेज आहेत. ह्या रेजला म्हणतो आपण पॅरॅक्शियल रेज. सो हा पूर्ण स्टडी रे ऑप्टिक्सचा रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन सगळीकडे वी विल ओनली कन्सिडर पॅरॅक्शियल रेज. आणि वेन एव्हर रेज आर व्हेरी क्लोज टू द प्रिन्सिपल ॲक्सिस, त्याच वेळेस ते कॉन्वर्ज होतात ॲट अ पॉईंट. दॅट पॉईंट इज कॉल्ड ॲज फोकस. इफ द रेज आर अवे फ्रॉम द प्रिन्सिपल ॲक्सिस, फार अवे, मोठा ऑब्जेक्ट असेल तर मोठ्या ऑब्जेक्टचं
पॉईंट इमेज नाही मिळणार, मोठ्या ऑब्जेक्टचं तुम्हाला इमेज डिस्टॉर्टेड मिळेल. क्लिअर? सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो स्पेरिकल सरफेसेस, स्पेरिकल मिररसाठी इथे ॲबरेशन क्रिएट होतं, स्पेरिकल ॲबरेशन म्हणतात त्याला, बट आपल्याला ते सिलेबसमध्ये नाही आहे, डोंट वरी. व्हॉट वी हॅव टू अंडरस्टँड इज देर आर टू टाइप्स ऑफ स्पेरिकल मिरर, कॉन्केव, कॉन्वेक्स. बोथ ऑफ देम हॅव सेंटर ऑफ कर्वेचर, बोथ ऑफ देम हॅव फोकस. आता ह्याचा फोकस कसा ड्रॉ करणार आहे, तर ह्याचा फोकस बघा, पॅरलल बीम ऑफ लाईट very very close to the principal axis, parallel beam of light. After reflection, when it will reflect झाल्यावरती it will reflect as if the rays are coming from focus. The rays will reflect as if it is coming from focus. So focus पण पलीकडे असेल या केसमध्ये. कॉन्वेक्स लेन्सचा फोकस पलीकडे असतो, कॉन्वेक्स मिररचा फोकस पलीकडे असतो, कॉन्केव्ह मिररचा फोकस अलीकडे असतो, ऑन द लेफ्ट साइड. क्लिअर आहे का? सो दीज टू मिरर्स बेसिकली बिहेव इन दिस वे, कॉन्केव्ह अँड कॉन्वेक्स. आता ह्यांच्यामध्ये अजून काही प्रॉपर्टीज आहेत विच आय विल टेल यू. 2-3 प्रॉपर्टीज माहिती पाहिजे अँड इट इज व्हॅलिड फॉर बोथ द मिरर्स. सो फर्स्ट प्रॉपर्टी काय दोन्ही मिररसाठी, रे पॅरलल टू प्रिन्सिपल ॲक्सिस. व्हॉट हॅपन्स इफ अ रे इज पॅरलल टू प्रिन्सिपल ॲक्सिस, आफ्टर रिफ्लेक्शन पास थ्रू फोकस, इट पास थ्रू फोकस. इफ इट इज पॅरलल इट विल पास थ्रू फोकस. आणि ह्याचा रिव्हर्स पॉईंट पण व्हॅलिड असेल, मीन्स इफ अ रे इज पॅरलल टू फोकस, सॉरी इफ अ रे पासेस थ्रू अ फोकस, आफ्टर रिफ्लेक्शन इट विल गो पॅरलल टू द सरफेस. सो हे वाईस वर्सा दोन्ही करेक्ट आहे. पॅरलल आली तर फोकसमधनं गेली, फोकसमधनं आली तर पॅरलल गेली, ऑब्वियसली व्हॅलिड फॉर बोथ. सेकंड पॉईंट इज इफ अ रे पासेस थ्रू सेंटर, सेंटरमधनं पास झाली रे, एखादी रे सेंटरमधनं पास झाली, तर सेंटरमधनं पास झालेली रे, नीट बघा, सेंटरमधनं पास झालेली रे रेडियल, इट विल बी रेडियल रे. रेडियल मीन्स इट विल बी अलॉंग द रेडियस. इफ इट इज अलॉंग द रेडियस, प्रॉपरली बघितलं तुम्ही, इफ इट इज अलॉंग द रेडियस तो इट इज इन्सिडेंट नॉर्मली, इट विल रिफ्लेक्ट बॅक नॉर्मली, इट विल रिट्रेस द सेम पाथ. रे passes through center, it will retrace the path. Again it will go through the same path. I will show you या figure मध्ये. If a ray is incident such that it is going to pass through center, it will reflect back through the same path. It will retrace its same path. These are basic two properties of these type of mirrors. Okay, now we will actually go into the details. What is the mirror equation and how to use that mirror equation. That's it. Okay, so tell me, this mirror is which one? It is a concave mirror and the right side mirror is a convex mirror. Clear hai? Concave mirror, convex mirror. Now first of all tell me what is center of curvature. The center of curvature is to the left, the center of curvature is to the right. Okay, what is this distance? This distance is called as radius of curvature. This distance, similarly this distance is called as radius of curvature. Now I am going to tell you very important property, that focus or the focal length is exactly half of the radius of curvature. Now we are not going to derive it, just take this formula that exactly radius चा half center ला कोण असतो, there is a focus, there is a focal point. Okay, exactly half ला. So याच्यावरनं काय मिळतं रे, याच्यावरनं आपल्याला कळलं की कॉन्केव्ह मिरर साठी फोकस इज ऑन द लेफ्ट साइड, convex mirror साठी focus is on the right side. So if these two mirrors are considered, I will write the first and the most important equation. It is called as mirror equation. It is similar to lens equation, mirror equation. 1 by V plus 1 by U is equal to 1 by F. This equation is called as mirror equation. आणि याच्यामध्ये साइन कन्व्हेन्शन समजून घ्या. साइन कन्व्हेन्शन्स काय आहेत बघा. साइन कन्व्हेन्शन्स, all the quantities measured to the right are positive, right of pole are positive, all the quantities measured to the left of the pole are negative. So tell me, focus is, ithe focus is positive or negative? The focus is positive because it is measured on the right side. Positive. Neat बघा, focus is positive. इकडे focus is negative. Focus is negative. कारण की फोकस इज मेजर्ड ऑन द लेफ्ट साइड ऑफ द लेंस, सॉरी लेफ्ट साइड ऑफ द मिरर. फोकस इज पॉझिटिव्ह, फोकस इज पॉझिटिव्ह, फोकस इज नेगेटिव्ह. यू म्हणजे काय असतं रे, यू इज द ऑब्जेक्ट डिस्टन्स. ऑब्जेक्ट कुठे ठेवलंय, आता तुम्ही लॉजिक सांगा मला. ऑब्जेक्ट लेफ्टलाच ठेवणार ना रे, मिररच्या पलीकडे थोडीच ऑब्जेक्ट होतो. ऑब्जेक्ट इज ऑलवेज प्लेस्ड ऑन द लेफ्ट ऑफ द मिरर. मिररच्या रिफ्लेक्टिंग साईडच्या समोर ठेवतो. सो दिस इज रिफ्लेक्टिंग साईड, इनर साईड. Object will be placed on the left, so you will always be strictly negative.
स्ट्रिक्टली नेगेटिव्ह. इथे यू विल बी वॉट, यू विल बी स्ट्रिक्टली नेगेटिव्ह. इथे पण तिथे काय लॉजिक, इथे पण स्ट्रिक्टली नेगेटिव्ह. आणि जर तुम्ही नीट ऑब्झर्व केलं तर इथे आता व्ही जो आहे हा आपला आउटपुट आहे. आउटपुट मीन्स एफ विल बी गिवन इन द क्वेश्चन, यू विल बी गिवन इन द क्वेश्चन. एफ विल बी गिवन म्हणजे काय, मिररचा फोकल लेंथ विल बी गिवन. अँड यू म्हणजे काय की ऑब्जेक्ट कुठे ठेवला आहे ते दिलं असेल. क्वेश्चन विल बी वेअर विल बी द इमेज. इमेज म्हणजे आउटपुट. इफ यू गेट व्ही इज पॉझिटिव्ह, जर इफ व्ही पॉझिटिव्ह आला इट मीन्स इमेज इज ऑन राईट साईड, पलीकडे, इमेज पलीकडे बनली. इफ व्ही यू गेट नेगेटिव्ह तर इमेज, त्याचा अर्थ काय, इमेज इज ऑन लेफ्ट. ओके, इट इज ऑन द लेफ्ट. व्ही नेगेटिव्ह आला तर इमेज इज ऑन लेफ्ट, व्ही पॉझिटिव्ह आला म्हणजे इमेज इज ऑन राईट. इकडे पण असंच असेल, पॉझिटिव्ह आला, व्ही पॉझिटिव्ह आला म्हणजे इमेज इज ऑन द राईट, व्ही नेगेटिव्ह आला तर इमेज इज ऑन लेफ्ट. बट इकडे नीट बघितलं जर काय तुम्ही तर या फॉर्म्युलामध्ये बघा एफ इज पॉझिटिव्ह, सो हा नंबर काय स्ट्रिक्टली पॉझिटिव्ह आहे. हा नंबर काय रे, this number is strictly negative. So if negative goes to the right side, that will also become positive, and this positive plus u wala positive, doni positive will always give you v positive. V is always positive. Means convex mirror मध्ये you can never get the image on the left. Image is always on the right. इथे तसं नाही आहे, इथे image can be on the left, can be on the right. So मी दोन्ही लिहिलेत. Okay, f is focal length, u is object distance, v is the image distance, and v will tell you object चा image जे बनला आहे whether it is on the right or it is on the left. We will solve one numerical, तुमचे clear होतील concepts. So numerical बघा आता. I'm going to use this mirror equation. Okay, I'm going to use the mirror equation. I will solve one numerical for convex, one numerical for concave. Let us consider this is a convex lens, sorry, concave, this is a concave mirror of radius of curvature 40 centimeters. So automatically तुम्हाला काय दिलं आहे मी, indirectly I have given you focal length. So focal length किती आहे 20 centimeters. Okay, don't worry about sign, ते sign equation मध्ये वापरतो आहोत. Object is placed, असं सांगितलं आहे, object is placed at 40 centimeter or object is placed at 50 centimeter from the pole. 50 centimeter on the left ला प्लेस करणार, राईट ला कसं करणार प्लेस, ऑन द लेफ्ट ऑफ द पोल, 50 centimeter on the left. So where will be the final image? Easy आहे, 1 by v plus 1 by u is 1 by f. मिरर इक्वेशन म्हणतात त्याला. 1 by v वी डोंट नो कुठे असणार इमेज, सो ह्याचं तर साइन कन्व्हेन्शन कोणीच टाकू शकत नाही. 1 by v वी डोंट नो, तेच तर काढायचं आहे. 1 by u ह्याचं साइन कन्व्हेन्शन माहिती आहे ना, हा u तर लेफ्टला आहे, सो 1 by -50. 1 by v plus 1 by u, u नेगेटिव्ह घेतला, इज इक्वल टू 1 by f. एफ पॉझिटिव्ह घेऊ का नेगेटिव्ह घेऊ, तर हा कुठला मिरर आहे, दिस मिरर इज अ कॉन्केव्ह मिरर. कॉन्केव्ह मिरर का फोकल लेंथ इज ऑन द लेफ्ट साइड, सो इट्स फोकस शुड बी ट्रीटेड नेगेटिव्ह, 1 by 20. सो इफ आय टेक 1 by 50 ऑन द राईट साइड, इट विल बिकम प्लस 1 by 50, बरोबर ना. अँड इफ आय सॉल्व इट प्रॉपरली काय येईल, 20-50चा LCM इज 100. दिस रिक्वायर्स -5, करेक्ट. दिस रिक्वायर्स 2, सो आन्सर येतं -3/100 इज 1 by v. सो v रेसिप्रोकल केल्यावरती v इज इक्वल टू -100/3, दॅट इज -33.33 सेंटीमीटर. याचा अर्थ ऑब्जेक्ट कुठे बनलं रे, ऑब्जेक्टचा इमेज 33.33 सेंटीमीटरला बनला आहे, ते पण लेफ्ट साईडला. तुम्ही विचार करत असाल राईटला कसं बनेल, तर राईटला पण बनू शकतं. राईटला कसं बनू शकतं बघा, जर मी ऑब्जेक्टला वेगळ्या ठिकाणी ठेवलं असतं तर. आत्ता मी ऑब्जेक्टला 50 सेंटीमीटरला ठेवलं आहे, लेट अस कीप इट इनसाइड द फोकस. फोकसच्या पण आत ठेवू. फोकस किती आहे रे, फोकस 20 सेंटीमीटर ना. आय विल प्लेस इट इनसाइड द फोकस. मी ऑब्जेक्टला प्लेस करून दाखवतो तुम्हाला 10 सेंटीमीटर्सला. आता बघा क्वेश्चन, फोकल लेंथ इज 20, कॉन्केव्ह मिररची फोकल लेंथ इज 20 अँड ऑब्जेक्ट इज प्लेस्ड ॲट 10 सेंटीमीटर. सो आता कसं येईल बघा, 1 by v plus 1 by u is 1 by f. 1 by f, correct. Where is the object, where is the image, we don't know. 1 by v, keep it as it is. 1 by u will be negative, -1 by 10, because left लाच ठेवतो image. And what is focal length, -1 by 20. If 1 by 10 goes to the right side, it will become -1 by 20 plus 1 by 10. To make this, to solve this, we need to multiply with 2. LCM same झाला 20, 2 minus 1 is 1, 1 by v, v is equal to 20.
v इक्वल टू पॉझिटिव्ह आन्सर आलं आहे, ह्याचा अर्थ इमेज पलीकडे बनलं आहे, इमेज पलीकडे बनलं आहे. इमेज पलीकडे बनलं आहे, अलीकडे बनलं आहे, ह्याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. इमेज पलीकडे बनू शकतं जसं नॉर्मल प्लेन मिररमध्ये वेन यू स्टँड इन फ्रंट ऑफ अ मिरर, वेर इज द इमेज? युअर इमेज इज एक्झॅक्टली ऑन द अदर साइड ऑफ द मिरर. इट इज अ व्हर्च्युअल इमेज, इट इज नॉट अ रिअल इमेज. ओके, इट इज अ व्हर्च्युअल इमेज. जो पलीकडे बनला आहे तो व्हर्च्युअल इमेज. बिकॉज वाय इट इज अ व्हर्च्युअल? बघा, वी आर स्टडिंग व्हॉट? वी आर स्टडिंग रिफ्लेक्शन. Correct? We are studying reflection. So what do we expect? We expect कि light should reflect and we should get the image back. Image याच साइडला बनत असेल तर we call it as a real image. If image is on left. बट जर काही मिररच्या पलीकडे जात असेल लाईट आणि पलीकडे जात असेल म्हणजे इफ इट अपियर्स की मिररच्या पलीकडे इमेज आहे, देन दॅट इज कॉल्ड ॲज अ व्हर्च्युअल इमेज इफ द इमेज इज ऑन राईट. So plane mirrors always create a virtual image. So even concave mirror can create a virtual, it can create a real. First example में it created a real image. Second example में it created a virtual image. Okay? So when it will create a real image, if you place object beyond focus, focus च्या पलीकडे ठेवला था. But if you place it inside the focus, focus च्या आत ठेवला, if you place it inside the focus, in that case it is going to create a virtual image. Clear? So this is what happens for a concave mirror. We will see what happens with a convex mirror now. We will solve one example for a convex mirror as well. See, let us take example of a convex mirror now. This is a convex mirror and its radius of curvature is 40 centimeter. So indirectly I have given you focal length. कितना है focal length? It is 20 centimeters, correct? 20 centimeters. If I place object over here, u equal to 40 पे, if I place object at u equal to 40 centimeter, तो बोलो कहाँ पे बनेगा image? Where will be the final image? Use the formula. The formula is 1 by v plus 1 by u is 1 by f. Pay attention. Convex mirror में f is positive. So डालो उसमें 1 by 20 पॉजिटिव है, उसको क्या नेगेटिव डालेंगे? इट इज टू द राइट, फोकस इज टू द राइट, सो ऑलवेज पॉजिटिव. यू तो ऑलवेज नेगेटिव होता है, लेफ्ट को ही रखते हैं. सो LHS में देखो 1 by v जो पता नहीं है माइनस 1 by 40. अब क्लियरली यू कैन सी दैट ये राइट वाला पॉजिटिव है, ये लेफ्ट वाला उधर जाके पॉजिटिव ही होने वाला है. सो 1 by 20 प्लस 1 by 40 इज 1 by v. इफ यू सॉल्व दिस प्रॉपरली यू विल गेट 2 by 40. 1 by 20 is 2 by 40 plus 1 by 40 that is 3 by 40 is 1 by v. So v कितना आएगा? 40 by 3 that is 16.67, sorry that is 13.33 centimeters. 13.33 centimeters पॉजिटिव आंसर है. इसका मतलब है टू द राइट द इमेज इज फॉर्म्ड एट द राइट साइड. विच टाइप ऑफ इमेज इज इट? इज दैट इमेज इज वर्चुअल. ऑब्वियसली वर्चुअल उस साइड में है, correct? It is virtual image on the right side. So this is very important. Convex mirror always gives you virtual, it can never give you real. So ये पूरे मिरर वाले क्वेश्चन में एक ही फॉर्मूला है, that is this one. 1 by v plus 1 by u is 1 by f. And yes, ह्याच्यामध्ये यू मस्ट नो की मॅग्निफिकेशन कसं काढायचं. मॅग्निफिकेशन, तर मॅग्निफिकेशन कसं कॅल्क्युलेट करतो आपण? इट इज बेसिकली u by v का मॅग्निट्यूड. मैग्निफिकेशन म्हणजे वेदर इमेज का साइज इज ग्रेटर देन ऑब्जेक्ट का साइज और इट इज लेस देन ऑब्जेक्ट का साइज और इट इज इक्वल टू ऑब्जेक्ट का साइज. दिस विल टेल यू मैग्निफिकेशन. इट इज जनरली डिनोटेड बाय स्मॉल m. स्मॉल m. इस क्वेश्चन में क्या आएगा मैग्निफिकेशन? इन दिस क्वेश्चन इट विल बी v कितना है 40 by 3 अपॉन u कितना है 40. सो आंसर इज 1 by 3. 1 by 3 मतलब लेस देन 1 है, लेस देन 1 है मतलब डिमिनिश्ड है. सो कॉन्वेक्स में डिमिनिश्ड इमेज बनता है, वर्चुअल इमेज बनता है और उसी साइड में बनेगा, उसी साइड में. सो वो इरेक्ट बनता है. एक्चुअल फॉर्मूला विथ साइन कन्वेंशन अगर पुट किया ना, विथ साइन कन्वेंशन, तो वो ऐसे है माइनस यू बाई वी बाई यू है, माइनस वी बाई यू. सो अगर माइनस वी बाई यू यहाँ पे डाला तो मैग्निफिकेशन कितना आएगा? माइनस वी कितना है 40 by 3 अपॉन यू कितना है? यू भी माइनस 40 है. सो माइनस माइनस कैंसिल, 1/3 आया. पॉजिटिव मैग्निफिकेशन का मीनिंग क्या है? पॉजिटिव मैग्निफिकेशन मीन्स द इमेज इज इरेक्ट. सो कॉन्वेक्स में VDE virtual diminished erect always. All the images are always virtual diminished erect. Virtual क्यों है? Because to the right side है. Diminished क्यों है? उनका magnification will always be less than 1. Erect क्यों है? Because
उनका मैग्निफिकेशन पॉजिटिव है. पॉजिटिव मैग्निफिकेशन मतलब उसी सेंस में उसको इंक्रीज या डिक्रीज किया है, राइट. सो दिस इज द मीनिंग और दिस इज हाउ वी अप्लाई मिरर इक्वेशन टू सॉल्व दिस टाइप ऑफ क्वेश्चंस. Okay, so next part is refraction and now we are going to enter lens wale questions based on lens. This is very important part of this lesson. Reflection वाला starting 20% ही है, लेकिन आगे पूरा lesson जो है it is based on this particular part, that is refraction. So single curved surface refraction पहले सीखेंगे कि एक curved surface का refraction कैसे होता है, आणि एकदा एक surface शिकलो की दुसरा surface आला, असा आला, सरळ आला, असा आला, कुठल्याही टाईपचा सरफेस येऊ देत, दोन सरफेसचं रिफ्रॅक्शन मिळून लेन्स बनते, त्याला म्हणतो आपण लेन्स मेकर्स इक्वेशन. सो पहिले हे शिकू की एक कर्व सरफेसमुळे कसं रिफ्रॅक्शन होतं. सो हा सपोज कर्व सरफेस असा आहे आणि इकडे मीडियम μ1 आहे आणि इकडचं मीडियम μ2 आहे. मीडियम μ1, मीडियम μ2. इफ आय प्लेस ऑब्जेक्ट ऑन द लेफ्ट साइड, देन दिस डिस्टन्स विल बी कॉल्ड एज व्हॉट, दिस इज पोल. या डिस्टन्सला म्हणतात यू, ऑब्जेक्ट डिस्टन्स. आणि सपोज इथे इमेज बनला त्याचा, हा सरळ जो रे जाणार आहे ना रे, द स्ट्रेट रे विल गो स्ट्रेट विदाउट डेविएशन and the ray that is going over here will obviously refract and it will bend towards normal. Okay, on bending towards normal it will basically refract and form the image over here. This is image I, correct. I am not going into derivations, directly I am going to tell you ki what is the relation between image distance, object distance, image distance, object distance, refractive index, indices and the radius of curvature. Let us say the radius of curvature of this particular कर्व, इस कर्व का कुछ तो रेडियस होगा ना, एक सर्कल है वो, तो उसका रेडियस होगा. लेट अस से दिस इज सेंटर ऑफ द कर्वेचर, लेट अस से दिस इज सेंटर ऑफ कर्वेचर. सो दिस विल हैव रेडियस r एंड द रिलेशन इज, रिलेशन देखो कैसे है. फर्स्ट वी स्टार्ट विथ इमेज. सो इमेज कौन से मीडियम में, 2 अपॉन इमेज डिस्टेंस माइनस ऑब्जेक्ट कौन से, ऑब्जेक्ट कौन से मीडियम में, 1 अपॉन ऑब्जेक्ट डिस्टेंस μ2 बाई v, इमेज वाला मीडियम अपॉन इमेज डिस्टेंस माइनस ऑब्जेक्ट वाला मीडियम अपॉन ऑब्जेक्ट डिस्टेंस इज इक्वल टू इसी ऑर्डर में सब्ट्रैक्शन, इसी ऑर्डर में सब्ट्रैक्शन अपॉन रेडियस ऑफ कर्वेचर r. दिस फॉर्मूला इज फॉर्मूला यूज्ड फॉर रिफ्रैक्शन ड्यू टू सिंगल कर्व्ड सरफेस. ये फॉर्मूला यूज करते हैं. वी नॉर्मली यूज दिस फॉर्मूला टू सॉल्व क्वेश्चंस रिगार्ड विच आर बेस्ड ऑन दिस पर्टिकुलर सेक्शन. ओके, μ2 is the medium of the second medium, it is the refractive index of the second medium. μ1 क्या है, refractive index of the first medium. v इमेज का पोजीशन, u ऑब्जेक्ट का डिस्टेंस, r रेडियस ऑफ कर्वेचर. अगर कल जाके ऐसे है, ऐसे सेकंड मीडियम है, ये फर्स्ट मीडियम है, ये सेकंड मीडियम है, तो उस केस में r, ये फॉर्मूला तो यही रहेगा, बट वाइल सॉल्विंग r का वैल्यू अगर 20 सेंटीमीटर, आई विल पुट -20. क्लियर, r आई विल टेक नेगेटिव बिकॉज उसका रेडियस लेफ्ट को है ना पोल से. इसमें तो रेडियस पॉजिटिव है, नो इश्यूज. इसमें u इज नेगेटिव, v इज द आउटपुट, पॉजिटिव मिलेगा. क्लियर है. सो दिस फॉर्मूला इज वेरी इंपॉर्टेंट. दिस इज कॉल्ड एज रिफ्रैक्शन ड्यू टू सिंगल कर्व्ड सरफेस. सिंगल कर्व्ड सरफेस रिफ्रैक्शन का एक एग्जाम्पल आई एम गोइंग टू सॉल्व. ओके, एग्जाम्पल देखो. देर इज अ कर्व्ड सरफेस जिसका रेडियस इज गिवन एज 30 सेंटीमीटर एंड रिफ्रैक्टिव इंडेक्स दिया है 1.5, दिया है क्वेश्चन में. 1.5 रिफ्रैक्टिव इंडेक्स है, एक ग्लास सरफेस है, कर्व ग्लास सरफेस, रेडियस ऑफ कर्वेचर है 30 सेंटीमीटर. ओके, और यहाँ पे ऑब्जेक्ट रखा है 10 सेंटीमीटर, 10 सेंटीमीटर पे ऑब्जेक्ट रखा है एयर में. एयर का रिफ्रैक्टिव इंडेक्स कितना है, 1. क्वेश्चन इज सिंपल कि इसका इमेज कहाँ बनेगा, इस कर्व में इनसाइड कहाँ पे इमेज बनेगा. सो वी विल यूज दिस फॉर्मूला. What is the formula? The formula says that always start with the image. इमेज से स्टार्ट करो. तो इमेज कौन से मीडियम में बनने वाला है, इमेज उस मीडियम में बनने वाला है. सो उसका रिफ्रैक्टिव इंडेक्स अपॉन उसका डिस्टेंस विच वी डोंट नो येट, वही तो फाइंड करना है, माइनस ऑब्जेक्ट कौन से मीडियम में रखा है, 1 में रखा है, एयर में, अपॉन उसका डिस्टेंस. लेकिन 10 पुट 10 और -10, सिंस इट इज टू द लेफ्ट साइड ऑफ द पोल, पोल के लेफ्ट साइड में है, आई विल पुट -10 इज इक्वल टू, इसी ऑर्डर में सब्ट्रैक्ट करना है, 1.5 - 1 0.5, 1.5 - 1, देखो ऑर्डर सेम है, अपॉन रेडियस. r कितना है, r तो 30 सेंटीमीटर पॉजिटिव है, कर्व ऐसे है, सो रेडियस ऑफ कर्वेचर इज पॉजिटिव, सो अपॉन 30. रिमेंबर आई एम नॉट कन्वर्टिंग इट इनटू SI यूनिट्स, ऑल आर इन सेंटीमीटर, सो आंसर भी सेंटीमीटर में एक्सपेक्ट कर सकते हैं यहाँ पे. सो दिस इज 0.5, दिस इज 1 ज़ा 60 ज़ा, सो दिस माइनस माइनस विल बिकम प्लस
minus minus plus 1 by 10 will go to the right side. So 1.5 by V equals to 1 by 60 minus 1 by 10, and if you solve this, make it 6, you'll get minus 5 by 60 is 1.5 by V, and therefore cross multiply करने पे V is equal to 1.5 into 12 and negative sign, that is equal to 18 centimeters negative. What is meaning of negative 18 centimeters? Negative 18 centimeters means image will form on the left side. Okay, don't worry, formula यही use करना है. You will get the output V. If you get V positive, it means image will form over there on the right side. If you get V negative, it means image will form on the left side. So single curved surface diffraction, single curved surface refraction अगर question है, you must know this formula. Very important formula. Single curved surface. So write down this formula. We will move to the Lensmaker's equation. Very important. Okay, so the next part is Lensmaker's equation. Lensmaker's equation में सिंगल कर्व सरफेस रिफ्रॅक्शन दोनदा वापरावं लागेल. फर्स्ट कर्व सरफेस, सेकंड कर्व सरफेस. अगेन डेरिवेशनमध्ये मी जाणार नाही आहे. आय विल डायरेक्टली टेल यू द फॉर्म्युला. द फोकल लेंथ ऑफ दिस कॉम्बिनेशन, हे असं जर काही लेन्स बनवली त्याची फोकल लेंथ किती असते, तर ती सिंगल कर्व सरफेस रिफ्रॅक्शन 2 टाइम्स यूज करून आन्सर असं येतं μ2 by μ1 minus 1. What is μ2? μ2 is refractive index of this material. μ1 is बाहर का refractive index which is normally air. 1 by r1 म्हणजे हा फर्स्ट रिफ्रॅक्टिंग सरफेस आहे ना रे, फर्स्ट रिफ्रॅक्टिंग सरफेस, त्याचा रेडियस ऑफ कर्वेचर r1 मायनस 1 बाय r2 हा सेकंड रिफ्रॅक्टिंग सरफेस आहे, ह्याचा रेडियस r2. सो r1 कोणाचा रेडियस आहे, r1 इज द रेडियस ऑफ फर्स्ट सरफेस. ओके, फर्स्ट सरफेसचा रेडियस मायनस सेकंड सरफेसचा रेडियस. दिस इज द फॉर्म्युला. दिस फॉर्म्युला इज कॉल्ड एज लेन्समेकर्स इक्वेशन. लेन्समेकर्स इक्वेशन मध्ये इफ यू नो दोन्हीचे कर्व सरफेसेसचे रेडियस, इफ यू नो द मटेरियल का रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, यू कॅन इझिली फाइंड द फोकल लेंथ ऑफ दॅट पर्टिक्युलर लेन्स. टाइप्स ऑफ लेन्स बघा थोडेसे, तुम्हाला लगेच आयडिया येईल. टाइप्स ऑफ लेन्स, दिस इज कॉल्ड एज अ बायकॉन्वेक्स लेन्स. बायकॉन्वेक्स लेन्स. बायकॉन्वेक्स लेन्समध्ये r1 विल बी पॉझिटिव्ह का नेगेटिव्ह सांगा मला. r1 विल बी, r1 हा कर्व आहे करेक्ट, ह्याचा जर का मी सर्कल बनवला त्याचा रेडियस विल बी पॉझिटिव्ह. r2 विल बी वॉट, r2 असा आहे रे, r2 विल बी नेगेटिव्ह करेक्ट. सो r1 पॉझिटिव्ह, r2 नेगेटिव्ह. दिस इज कॉल्ड एज बायकॉन्वेक्स लेन्स. दिस टाइप ऑफ लेन्स इज कॉल्ड एज बायकॉन्केव्ह लेन्स. बायकॉन्केव्ह लेन्समध्ये बघा r1 काय आहे, r1 विल बी नेगेटिव्ह, सेंटर लेफ्टला आहे, आणि r2 विल बी याचा सेकंडचा सेंटर राईटला आहे. r1 विल बी नेगेटिव्ह, r2 विल बी पॉझिटिव्ह. इन साइन कन्व्हेन्शन, ड्युरिंग साइन कन्व्हेन्शन तुम्ही त्या व्हॅल्यूज पॉझिटिव्ह निगेटिव्ह चूज करायचे. तुम्हाला लेन्सची टाईप दिलेली असते क्वेश्चन. थर्ड इज अ प्लेनो कॉन्वेक्स लेन्स. प्लेनो कॉन्वेक्स लेन्समध्ये एक रेडियस सपोज हा असेल, हा पॉझिटिव्ह असेल, तर r1 जर काही पॉझिटिव्ह असेल तर r2 विल बी वॉट, इन्फिनिटी. r2 इन्फिनिटी झालं ना रे, r2 विल बिकम इन्फिनिटी. तुम्ही म्हणाल त्याला असं का ठेवलं, असं का नाही ठेवलं. ओके, असं ठेवलं असतं तर r1 विल बिकम इन्फिनिटी, r2 विल बिकम नेगेटिव्ह. बट फॉर्म्युल्यामध्ये तुम्ही टाकून बघा, दोन्ही केसमध्ये सेम रिझल्ट येणार आहे. इफ r1 इज पॉझिटिव्ह तर हा नंबर 1 बाय, सपोज पॉझिटिव्ह नंबर आहे, लेटेस्ट एक एक्झाम्पल, ह्याचं एक्झाम्पल घेऊ आपण. 20 सेंटीमीटर रेडियस ऑफ कर्वेचर. 1 by 20 मायनस 1 by इन्फिनिटी इज 1 by 20. बट जर काही तुम्ही त्याला उलटा ठेवलं असतं, असं ठेवलं असतं, तर r1 विल बिकम इन्फिनिटी, 1 by इन्फिनिटी मायनस r2 विल बिकम मायनस, सो मायनस 1 by 20. ह्याचं पण आन्सर 1 by 20 झालं असतं. सो डोंट वरी, असा ठेवा का असा ठेवा, सेम राहतं आन्सर. सो प्लेनो कॉन्वेक्स लेन्स असा असतो. बायकॉन्वेक्स, बायकॉन्केव्ह. प्लेनो कॉन्वेक्स, प्लेनो कॉन्केव्ह कसा असला पाहिजे रे, असा असला पाहिजे. फर्स्ट नेगेटिव्ह, सेकंड r2 इन्फिनिटी. प्लेन जो असतो ना, इट्स रेडियस ऑफ कर्वेचर इज इन्फिनिटी. प्लेनो कॉन्वेक्स, बायकॉन्केव्ह, प्लेनो कॉन्केव्ह. आणि आता 2 इम्पॉर्टंट राहिले, कॉन्वेक्सो कॉन्केव्ह आणि कॉन्केव्हो कॉन्वेक्स. हे 2 लेन्स कसे असतात बघा. कॉन्वेक्स ओ कॉन्केव्ह लेन्स ही एक प्रकारची कॉन्केव्ह लेन्स असते. परत रिपीट करतो, कॉन्वेक्सो कॉन्केव्ह लेन्स इज वन टाइप ऑफ अ कॉन्केव्ह लेन्स. कॉन्केव्ह लेन्स तर अशी असते, कॉन्केव्ह लेन्सचा आतला पार्ट थिन, बाहेरचा पार्ट थिक.
inner part thin, outer part thick is a concave lens. Convex lens, inner part thick, outer part thin. This is a convex lens. So this convex or concave is a concave lens. आणि concave lens मध्ये काय होतं बघा, concave lens मध्ये inner part is thin, so it will be somewhat in this shape. This type of lens will be basically called as convex or concave. This is a concave lens na, inner part is thin, outer part is thick. Convex or concave. Concave पुढचा वर्ड वर फोकस करायचा. हा कुठला लेन्स आहे? कॉन्केव or convex म्हणजे हा outer part. Convex or concave or convex. Convex means inner part is thick. आता आतला पार्ट थिक कसा ड्रॉ करू रे? असा आणि असा झालं ना. This is thick, this is thin, so this is a concave or convex. This is a convex or concave. थोडंसं शब्दांमध्ये आहे मिक्स होतं आहे थोडंफार, बट जस्ट तुमचं लॉजिक क्लिअर असलं पाहिजे की convex or concave is basically a concave and concave or convex is basically a convex. And how to determine convex or concave? Thick, thin, simple. All these type of lens, if you know their name, if in the question it is given, तर तुम्हाला समजलं पाहिजे R1 R2 काय घ्यायचं आहे. साइन कन्व्हेन्शन्स आर द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इन लेन्स मेकर्स इक्वेशन. लेन्स मेकर्स इक्वेशनमध्ये μ2 काय आहे? μ2 इज द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ दॅट मटेरियल. μ1 काय आहे? μ1 इज द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ आउटर मीडियम. नॉर्मली एअर असते बाहेर, बट जर क्वेश्चन विचारला की वॉटरमध्ये ती लेन्स ठेवली आणि आता रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स वॉटरमध्ये ठेवली आणि आता फोकल लेंथ काढा, तर हा फॉर्म्युला वापरा. μ2 बाय μ1 वॉटरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स घ्यावा लागेल मीडियमचा. क्लिअर? सो दिस इक्वेशन इज लेन्स मेकर्स इक्वेशन. मी एक क्वेश्चन सॉल्व करून दाखवणार आहे तुम्हाला क्लिअर आयडिया येऊन जाईल की व्हॉट टाइप ऑफ क्वेश्चन वी कॅन एक्सपेक्ट इन लेन्स मेकर्स इक्वेशन. Okay, so this particular question will help you to understand lens makers equation and its application. बघा क्वेश्चन काय आहे? Find focal length of a convex or concave lens. Convex or concave lens if R1 R2 त्यांचे दिले आहेत. Refractive index of medium is 1.5. Placed in A, पहिला एअर मध्ये प्लेस्ड आहे आणि नंतर प्लेस्ड इन वॉटर. सो मी पहिला एअर साठी लिहितो फॉर्म्युला. व्हॉट इज फॉर्म्युला? 1/f एअर म्हणू आपण त्याला. μ2 बाय μ1 एअरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज 1. 1/r1 minus 1/r2. Put the values. What is refractive index of glass? Medium the refractive index 1.5. So 1.5 by 1 minus 1. 1 by. What is R1 given? आता R1 R2 are given to you. R1 R2 are given to you. कोणता पॉझिटिव्ह कोणता निगेटिव्ह घ्यायचा त्यासाठी यू कॅन ड्रॉ द लेन्स. लेन्स ड्रॉ करतो मी. बघा लेन्स कसा येईल, नीट बघा काय लेन्स कसा येईल. हा कॉन्वेक्स ओ कॉन्केव्ह आहे. कॉन्केव्ह मीन्स मिरर इज अ कॉन्केव्ह, द लेन्स इज अ कॉन्केव्ह लेन्स. कॉन्केव्ह लेन्स म्हणजे इनर पार्ट थिन, आउटर पार्ट थिक, इनर पार्ट थिन, आउटर पार्ट थिक असा येईल. अशा शेपचा मिरर येईल, अशा शेपचा लेन्स येईल. सो आतमधला कर्व जो आहे तो कर्व छोटा रेडियसचा आहे, R1 रेडियसचा आहे 20. बाहेरचा कर्व जो आहे तो मोठ्या याचा रेडियसचा आहे, तो आहे 30. बरोबर? आतला 20, बाहेरचा 30. बट तुम्ही नीट ऑब्झर्व करा, दोन्ही असे इकडे कर्व आहेत. दोघांचे सेंटर बेसिकली इथेच आहेत, लेफ्टलाच आहेत. सो लेफ्टला आहेत म्हणजे दोघांचे व्हॅल्यूज नेगेटिव्ह पुट करायचे. कसे पुट करायचे नेगेटिव्ह? तर 1/-20 मायनस 1/-30. क्लिअर? दोघांचे व्हॅल्यूज असे पुट करायचे. तुम्ही म्हणाल अरे असा का नाही घेते तू? असा घे. असा का नाही घेते? ठीक आहे, असा शेपमध्ये. ओके, असा जर काही मी घेतला, असा जर काही मी घेतला तर दोन्ही पॉझिटिव्ह येतील. दोन्ही पॉझिटिव्ह घेतलं तरी सेमच रिझल्ट येईल. फक्त फोकल लेंथ पॉझिटिव्ह नेगेटिव्हमध्ये चेंज होऊ शकतो. बट रिमेंबर, तुम्ही असा घ्या का असा घ्या. आय हॅव टेकन दिस पर्टिक्युलर वे. कॉन्वेक्स ओ कॉन्केव्ह मिरर, कॉन्वेक्स ओ कॉन्केव्ह लेन्स. सो कॉन्वेक्स ओ कॉन्केव्हसाठी आय हॅव टेकन दिस शेप, दिस टाईप. सो आय पुट द व्हॅल्यूज. बघा काय येते. 1.5 minus 1 is 1.5. Sorry, 1.5 minus 1 is 0.5. 1/-20, 1/-20 मायनस मायनस प्लस 1/30. आणि हे सॉल्व करायचं. आता हे 1/30 आणि 20चा LCM काय? 60. दिस रिक्वायर्स -3, दिस रिक्वायर्स 2.5 ॲज इट इज. सो दिस विल बिकम मायनस हे 5 मायनस हे 1 झालं. सो -1 into 0.5 इज -0.5 अपॉन 60. दॅट इज इक्वल टू -1/120. 0.5 हाफ असतं रे, हाफचा 2 खाली गेला. सो फोकल लेंथ इज बेसिकली -120 सेंटीमीटर्स. ही एअरवाली फोकल लेंथ आहे, एअरवाली. सेम क्वेश्चन वॉटरसाठी विचारलं आहे. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ वॉटर 1.5 नाही द्यायला पाहिजे, ग्लासचा 1.5 आहे.
वॉटरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स 1.33 दिला आहे तुम्हाला क्वेश्चनला, 1.33. सो आता काय येईल रे, 1/f ऑफ वॉटरसाठी एव्हरीथिंग विल बी सेम एक्सेप्ट इथे 1.33 येणार, एक्सेप्ट. सो राईट हँड साईडचा हा जो पार्ट आहे, दिस पार्ट विल रिमेन सेम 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 एव्हरीवेअर. सो -1/60 ॲज इट इज राहील ते राईट पार्ट. फक्त हा जो 0.5 आलेला ना, तो आता वेगळा येईल काहीतरी. बघा हा काय, हा 3/2 आहे, हा काय, हा 4/3 आहे. 1.33 हा 4/3 असतो. सो सॉल्व केला हा जर काही, तर हा 9/8 होतो, -1 आहे पुढे, हा 1/8 होतो. हा काय होतो, 1/8. सो हा -1/480 इज 1 फोकल लेंथ इन वॉटर. सो बेसिकली फोकल लेंथ इन वॉटर किती झाली, -480 सेंटीमीटर, वाढली, 4 पट झाली. ओके. सो यू हॅव टू रिमेंबर दिस फॉर्म्युला. जर वॉटरमध्ये विचारली, एअरमध्ये विचारली, कुठे काय टाकायचं आहे, दिस इज हाऊ यू कॅन अंडरस्टँड, दिस इज हाऊ यू कॅन यूज लेन्स मेकर्स इक्वेशन टू सॉल्व डिफरंट टाइप ऑफ क्वेश्चन्स. Okay, so this is very simple point. What is combination of lens, and when you combine lenses, all this we are talking about is thin lens. So agar thin lens, if you place it very close to each other, so combined effect, how do we deal with that combined effect? Means if this is first lens, lens L1, इसके पास दूसरा लेंस रखा है, लेंस L2, उसके पास तीसरा लेंस रखा है, लेंस L3. ओके, आई हैव प्लेस्ड दिस 3 लेंस, दे आर वेरी क्लोज टू ईच अदर, उनमें डिस्टेंस 0 है, ऑलमोस्ट दे आर टचिंग. इन दैट केस उनका नेट फोकल लेंथ जो होता है, नेट फोकल लेंथ वो होता है 1/f1 + 1/f2 + 1/f3 यूजिंग साइन कन्वेंशंस. मतलब क्या, यूजिंग साइन कन्वेंशन मतलब क्या, अगर ये फर्स्ट लेंस का फोकल लेंथ 10 सेंटीमीटर है, दूसरे का 20 है, तीसरे का 30 है, तो नेट कैसे निकालेंगे, नेट निकालेंगे 1/f इज 1/10. क्यों 1/10 पॉजिटिव क्यों लिया, because focal length of a convex lens is a positive, plus 1/20 convex lens का focal length is again positive 1/20, लेकिन थर्ड लेंस कॉन्केव है, so 1/30. एंड इसका आंसर जो कुछ भी आएगा that will be net focal length, reciprocal लेके net focal length. But instead of learning this formula, remember 1/focal length is also called as power of lens. ओके, जिसको डायोप्टर्स में मेजर करते हैं अगर फोकल लेंथ मीटर में है तो. किस में मेजर करते हैं, डायोप्टर, अगर फोकल लेंथ मीटर में है तो. मीन्स इफ आई से फोकल लेंथ इज 20 सेंटीमीटर, मतलब 0.2 मीटर, तो इसका 1/f क्या आएगा, 1/0.2 मीटर, दैट इज 5 डायोप्टर, 5d. वी कॉल द पावर ऑफ दैट लेंस एज 5d. सो आई कैन ऑल्सो राइट इट इन दिस वे, पावर नेट is basically power 1 plus power 2 plus power 3 and so on. If thin lenses are kept in contact with each other, if they are not kept in contact, अगर distance पे है, don't worry, CET में उस टाइप के questions नहीं है, because CET में वो syllabus में ही नहीं है कि if two lenses are separated by certain distance. New syllabus में वो include किया है, okay, but don't worry, old syllabus जो CET का syllabus है उसमें thin lenses in combination यही formula use करना है. Clear? So this is all about lenses, this is all about mirrors. Now the only part that is left is the optical instruments, simple microscope, compound microscope और दूर देखने के लिए telescopes. That's it.